तुम्हाला घर बसल्या मोबाईलवरून काम करायचं आहे, मग तुमच्याकडे लॅपटॉप नाही आहे, कम्प्युटर नाही आहे, तुम्हाला इंग्लिश येत नाही तरी चालणार आहे, कारण की तुम्ही तुमच्या मातृभाषेमध्ये म्हणजे मराठीमध्ये पण काम करू शकणार आहात. कोण करू शकतं आहे? मग तुम्ही हाऊसवाईफ आहात, रिटायर पर्सन आहात किंवा तुम्ही स्टुडंट आहात, तुम्ही सगळे ते अप्लाय करू शकणार. रिटायर पर्सन आहात, अनेकांच्या कमीच आहे, आमचं वय 55 झालं आहे, 50 झालं आहे, आम्हालाही इन्कम अपॉर्च्युनिटी पाहिजे आहे, याच्यावर एक व्हिडिओ बनवू, तर तुम्हीही इथून इन्कम करू शकणार आहात. महत्त्वाचं म्हणजे अनेक जण फ्रेशर्स असतील, त्यांच्याकडे काहीच एक्सपिरियन्स नाही आहे, तरी तुम्ही अप्लाय करू शकणार आहात, कारण की इथे आपल्याला ट्रेनिंग दिली जाते जी की ऑनलाईन आहे. तुम्ही मोबाईलमधून हे सगळं करू शकणार आहात, म्हणजे काम पण मोबाईलवरून करू शकतायत, ट्रेनिंग पण मोबाईलमधून करू शकणार आहात, आणि चांगली अर्निंग करू शकताय. महत्त्वाचं म्हणजे तुमच्यावर आहे, पार्ट टाईम करायचं तर पार्ट टाईम करा, फुल टाईम करायचं तर फुल टाईम करा. त्याहीपेक्षा अशी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की यासाठी कुठलेही ऑफिस वगैरे पाहिजे नाही, तुम्ही घरातनं करू शकताय किंवा तुम्ही कुठे बाहेर गेला तिथूनही करू शकताय. सो बेस्ट ऑपॉर्च्युनिटी आहे, सगळी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, आयकॉनिक मराठी चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत आहे. अनेक जणांच्या कमेंट्स आहे अशा इन्कम ऑपॉर्च्युनिटीजबद्दल माहिती दे जे की आम्ही सगळे करू शकतोय, तर अशी इन्कम ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. मग तुम्ही सगळे इथे अप्लाय करू शकणार, याच्यासाठी 18 वय तुमचं पूर्ण पाहिजे. आता अनेक जण असतील, विद्यार्थी असतील, ते म्हणतील आमचं 18 वय पूर्ण नाही आहे, तर तुम्ही तुमचे आई वडील किंवा मोठा भाऊ बहीण जे पण असेल 18 वय त्यांचं पूर्ण आहे, त्यांच्या नावाने हे सुरू करू शकतात आणि स्वतःही तुम्ही काम करून पैसे कमवू शकता. एवढंच आहे की जे पण तुम्ही पैसे कमवणार ते त्यांचं जे बँक अकाउंट असेल तिथे जाणार आहे, पण तरी तुम्ही हे काम करून पैसे कमवू शकणार. यासाठी मिनिमम तुम्ही 12वी पास पाहिजे, 12वी पास प्लस तुमचं 18 वय पूर्ण आहे, तुम्ही सगळे करू शकणार. आणि ते कुठल्याही प्रकारचं शिक्षण, म्हणजे हीच डिग्री पाहिजे, तीच डिग्री पाहिजे, अमुकच पास झाले पाहिजे, 22च पास आउट पाहिजे, तसं काही नाही आहे. तुम्ही कधी पण पास आउट आहे, कितीही तुमचं वय आहे, 50 आहे, 60 आहे, तरी करू शकणार. काय काम आहे तर लाईफ ॲडवायझर ही पोस्ट आहे ज्यासाठी आपल्याला ट्रेनिंग दिली जाते. आणि सुंदर अपॉर्च्युनिटी, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे बॉस बनून काम करू शकणार. यांच्या वेबसाईटवर जाऊन सगळं तुम्हाला समजून सांगणार आहे. अशा प्रकारचे भरपूर साऱ्या अपॉर्च्युनिटीज आहे. मागे पण तुम्ही बघितलं असेल SBI वर आपण व्हिडिओ बनवला होता, SBI तुम्ही कशाप्रकारे इन्शुरन्स ॲडवायझर बनू शकतात, HDFC वर टाकला होता. पण माझं म्हणणं आहे, आता माझं म्हणणं असं नाही की तुम्ही इथेच काम करा, तुम्ही HDFC सोबत करू शकतात, ICICI बँकसोबत करू शकतात, ज्याच्याबद्दल आता माहिती देतोय ते मॅक इन्शुरन्स आहे, यांच्यासोबत करू शकतात, Digit सोबत करू शकतात, Policy बाजारसोबत करू शकतात. Policy बाजारवर मी अजून व्हिडिओ टाकला नाही, पाहिजे असेल तर कमेंट करा, त्याच्यावर व्हिडिओ टाकेल. असे ज्या काही ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, जसं Digit झालं, आपण Turtlemint Pro सांगितलं होतं, त्यावर काय होतं, तुम्हाला अनेक बँका कंपेअर, म्हणजे समोरच्याला काय नीड आहे ते तुम्ही देऊ शकणार. म्हणजे तुला SBIचं पाहिजे तर SBIचं घे, कारण की आपण SBIसाठी लागलो तर फक्त SBIचेच पुश करणार आहोत, त्यामुळे आपलं सेल्स होत नाही आणि तिथून आपली इन्कम जास्त होत नाही. हां, पण आपल्याकडे ऑप्शन्स असेल तर आपण समोरच्याला देऊ शकतो आहे की तुझं वय असं आहे किंवा तुमची परिस्थिती अशी आहे की तुझी सिच्युएशन अशी आहे, यानुसार तुझ्यासाठी हे बेस्ट आहे, त्यानुसार तुझ्यासाठी ते बेस्ट आहे. आणि त्याद्वारे म्हणजे थोडक्यात एज्युकेशन, कधी पण आपण माहिती देऊन, एज्युकेशन देऊन, समजून देऊन जर काम करतो आहे तर आपली इन्कम चांगली होते. आता यासाठी कुठलीही डिग्री नाही पाहिजे, फक्त दोन गोष्टी पाहिजे आहे. एक तर मी जसं बोलतो आहे तसं तुम्हाला बोलता आलं पाहिजे, म्हणजे कम्युनिकेशन स्किल तुमचं चांगलं पाहिजे आणि मोबाईल वापरता आला पाहिजे, जो की सगळ्यांना येतो आहे, तर नक्कीच तुम्ही इन्कम करू शकता. आता त्यांच्या स्क्रीनवर घेऊन जातो, सगळं समजून देतो, तरीही काही अडचण असेल इंस्टाग्रामवर मेसेज करा, कमेंट करा, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, व्हॅल्युएबल व्हिडिओ बनवतो आहे. चला तर बघूया डिटेलमध्ये. तर मित्रांनो, इथे बघू शकतात मॅक्स लाईफ इन्शुरन्स यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर घेऊन आलो आहे, बिकम अ लाईफ ॲडवायझर अशा प्रकारची ही पोस्ट आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे, ट्रेनिंग होते जी की यांच्याद्वारे प्रोव्हाइड केली जाते, त्याच्यानंतर आपल्याला इथे सेशन बुक करायचं, म्हणजे ऑनलाईन कधी ट्रेनिंग घ्यायची, काय घ्यायची, त्याच्यानंतर IRDAI ची एक्झाम होते. तुम्ही ऑलरेडी जर दिली असेल तर काय टेन्शन नाही, ही तुम्ही ज्या शहरात राहतात त्या शहराच्या सेंटरमध्ये होते, गव्हर्नमेंट अप्रूव्ह आहे. कारण की तुम्हाला जर इन्शुरन्स ॲडवायझर, लाईफ ॲडवायझर बनायचं आहे तर तुम्हाला ही गव्हर्नमेंटची एक एक्झाम असते, ती द्यावीच लागते. ती दिल्यानंतर आपल्याला अपॉइंटमेंट लेटर मिळतं. महत्त्वाचं म्हणजे होममेकर, म्हणजे गृहिणी, रिटायर पर्सन, सेल्फ एम्प्लॉईड, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि फायनान्शियल कन्सल्टंट तुम्ही आहात तरी करू शकतात. मी तर म्हणेन, मग तुमचं सायबर कॅफे आहे, तुमची पांढरप्रिया आहे, किराणा दुकान आहे, तुम्ही ब्युटी पार्लर चालवतात, तुम्ही एखादं महिला असं काहीतरी एक संस्था चालवतात, तुमच्या सगळ्यांसाठी चांगलं आहे. कारण की तिथे तुमचा अनेक लोकांशी संबंध येतो, अनेकांना गरज असते पण त्यांना समजत नाही कुठलं इन्शुरन्स घेतलं पाहिजे, काय घेतलं पाहिजे, तर तुम्ही त्यांना एज्युकेट करू शकताय, त्यांना माहिती देऊ शकताय. हाऊसवाईफ आहेत, अनेक जण करताय, चांगली इन्कम जनरेट करताय. दुपारी तुम्हाला वेळ असतो, काही तुमचा ग्रुप असतो, व्हॉट्सअप ग्रुप असतो, तिथेही तुम्ही चांगली इन्कम जनरेट करू शकणार आहात. त्याचे बेनिफिट बघा काय आहे, ग्रेट अर्निंग अपॉर्च्युनिटी आहे,
वर्क ॲट युअर कन्व्हिनियन्स, म्हणजे आता समजा तुम्ही कुठे फिरायला जरी गेले आहे तरी तिथे कोणाला तुम्ही ॲडवाईस देता आहे, अरे तू अशा प्रकारचा इन्शुरन्स काढून घे, तुझा बाईक इन्शुरन्स संपला आहे, पोलीस वगैरे पकडताय तर बाईक इन्शुरन्स, असे भरपूर सारे आहेत तुम्ही करू शकणार आहात. ओके, महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तुमचे बॉस असतात, तुम्हाला काही टेन्शन नाही आहे, ग्रेट अर्निंग अपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यानंतर तुम्ही लोकांना एक प्रकारे मदतच करताय, कारण की अनेक जणांना इन्शुरन्स घ्यायचं असतं, कारण की दवाखान्यामध्ये गेल्यानंतर भरपूर सारा खर्च होतो, आधीच इन्शुरन्स काढला असल्यावर तेवढं आपल्याला हेल्प होते. ओके, त्यामुळे हे पण एक चांगलं काम आहे, लर्निंग अपॉर्च्युनिटी आहे, कारण की ट्रेनिंग मिळते, त्याच्यानंतर रिवॉर्ड्स मिळतात, आणि हे कुठे कुठे फिरायला पाठवतात, ग्लोबल म्हणजे बाहेरच्या देशात पाठवतात किंवा इकडे तिकडे पाठवत असतात. ओके, तर बिकम अ लाईफ ॲडवायझर आणि मेक तुम्ही एक चांगली अपॉर्च्युनिटी घेऊ शकणार आहात. आता काही इथे बघा, स्टेबल इन्कम आहे, ट्रेनिंग मिळते, त्याच्यानंतर होमले एन्व्हायरमेंट आहे, तुमच्यावर आहे तुम्हाला कसं करायचं आहे, आता कशाप्रकारे बनायचं, काय बनायचं ते पण दिले, अजून काही गोष्टी आहेत ते समजून घ्या, तुमचा रोल काय असणार आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, आपल्या ब्लॉगची लिंक आहे, तिथून तुम्ही सगळं वाचून करू शकणार आहात. ओके, व्हॉट डज अ लाईफ इन्शुरन्स डू, तो काय करतो, थोडक्यात जे पण क्लायंट आहे त्यांना फायनान्शियल गोल, तुम्हाला काय घ्यायचं आहे, कशाप्रकारचा इन्शुरन्स पाहिजे, काय पाहिजे, त्यांना हेल्प करायची आहे, हेल्पिंग करायची आहे, त्याद्वारे जर त्यांनी ते परचेस केलं आहे तर त्याच्यामागे आपल्याला इथे कमिशन मिळतं. ओके, तर अशा प्रकारचं सोपं आहे, तुम्ही स्टुडंट आहात करू शकणार आहात, फायनान्शियल ॲडवायझर असाल तर तुमच्यासाठी खूपच चांगली संधी आहे, हाऊसवाईफ आहात, सेल्फ एम्प्लॉईड आहात, तुम्ही सगळे करू शकणार आहात. फक्त इथे दोन गोष्टी गरजेचं आहे, इथे अप्लाय करायचं आहे, अप्लाय कसं करायचं ते पण सांगणार आहे, ईमेलद्वारे पण करू शकणार आहात, आणि इथे बघा हा फॉर्म आहे, नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस हे पण तुम्हाला भरून दाखवतो आहे. पण आधी समजून घ्या, रजिस्टर केलं, ट्रेनिंग होणार आहे, म्हणजे ऑनलाईन ट्रेनिंग होते. ओके, ट्रेनिंग झाल्यानंतर तो टायमिंग सिलेक्ट करायचा आहे, कधी आपल्याला सेशन अटेंड करायचं आहे. ऑलरेडी जर तुम्ही IRDAI गव्हर्नमेंटची एक्झाम दिलेली असेल तर सोपी असते एक्झाम, एवढी काही अवघड नाही आहे, आणि ती तुमच्या सिटीमध्ये होते, एक्झाम सेंटर तुमच्या सिटीमध्ये असतं, म्हणजे नाशिक, पुणे, मुंबई, नागपूर, जे पण मेन मेन शहर आहे तिथे होते, तिथे जाऊन तुम्हाला एक्झाम द्यायची, पास झाल्यानंतर आपल्याला इथे अपॉइंटमेंट लेटर मिळतं आणि आपण करू शकतो आहे. तर यांच्यासोबत करा किंवा पॉलिसी बाजार, डिजिट वगैरे कोणासोबत करा, आपले व्हिडिओ स्पॉन्सर व्हिडिओ नसतात, जस्ट तुम्हाला एक माहिती यावी, तुम्ही पण इन्कम सोर्स तयार करू शकणार आहात, या दृष्टीने मी व्हिडिओ बनवत असतो. ओके, आता अप्लाय कसं करायचं किंवा अजून काही प्रश्न असेल ना तर बघा, जस्ट तुम्हाला इथे खाली यायचं आहे, इथे बघू शकतात कोण बनू शकत आहे, तर कोणीही बनू शकत आहे. याच्यासाठी काय पाहिजेल का, तुमच्याकडे काय डिफरन्स आहे, इथे दोन प्रकारचे असतात, दोन प्रकारचे ॲडवायझर असतात, एक म्हणजे फक्त एका कंपनीसाठीच करतो आणि दुसरं म्हणजे ऑलसाठी करतो. तर तुम्ही ऑलसाठी करा असं म्हणणं आहे, त्यामुळे इथे अप्लाय करा किंवा नका करू, किंवा SBIच्या वगैरे त्यांच्या पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे पण तुम्ही करू शकणार. काही एक्सपिरियन्स पाहिजे का, तर नो, तुमच्याकडे काहीच एक्सपिरियन्स नाही आहे तरी तुम्ही अप्लाय करू शकणार. कोणते स्किल्स पाहिजे, तर बघा असे स्किल्स इथे काहीच नाही पाहिजे, पण कस्टमर सर्व्हिस, कम्युनिकेशन हे तुम्हाला जमलं पाहिजे तर तुम्ही ते एक चांगल्या प्रकारे इन्कम करू शकता. आणि काही काही जणं फक्त हे बनतात पण त्यांना समोरच्याला सांगताच येत नाही, माहिती देता येत नाही, त्यामुळे त्यांची इन्कम होत नाही, हा प्रॉब्लेम आहे. आपल्याकडे आज सध्या सोशल मीडिया आहे, व्हॉट्सअप आहे, इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, एवढे सगळे माध्यम आहेत, त्याद्वारे पण आपण करू शकतो आहे. अनेक जण म्हणतात की अरे मी हे झालो आहे, पण कशाप्रकारे लोकांना सांगू, अरे मग लोकांमध्ये जा, तुमचं नेटवर्किंग वाढवा, तिथून इन्कम जनरेट करा, खूप संधी आहे, पण तुम्ही स्वतःला एक्सप्लोअर केलं पाहिजे. ओके, रोल काय असणार आहे, रिस्पॉन्सिबिलिटी काय असणार आहे, एलिजिबल कोणकोण आहे, तर जसं मी तुम्हाला सांगितलं 10+2 म्हणजे 12वी पास तुम्ही पाहिजे. ओके, त्याच्यानंतर IRDAI लायसन्स ऑफ इन्शुरन्स एजंट याची एक्झाम असते, जी की द्यावी लागते, प्रत्येकाला द्यावी लागते, त्याच्यासाठी 18 वय पूर्ण पाहिजे, त्यामुळे म्हणाल कोणी 18 वय असेल तर त्यांनी हे जरी केलं आणि त्यांच्या अंडर तुम्ही पण हे काम करू शकणार. बाकी सगळी आहे इथे दिलेली, 50 आवरची ट्रेनिंग असते जी की तुम्ही ऑनलाईन करू शकणार आहात, ऑफलाईन करू शकणार आहात, सगळी माहिती इथे दिलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे भरपूर जण कमवता पण आहेत, तुम्ही करू शकताय, तर अशा प्रकारे आहे. आता इथे अप्लाय कसं करायचं ते पण दिलंय, तर बघा इथे दिलंय हाऊ टू बिकम अ लाईफ ॲडवायझर, तर हा यांचा मेल आहे, हा डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला टाकून दिला आपल्या ब्लॉगमध्ये, तुम्ही यांना डायरेक्ट मेल करू शकणार आहात, किंवा वरती आले तुम्ही तर इथे बघा ह्या फॉर्म आहे, हा फॉर्म भरायचा आहे, म्हणजे तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस टाकून प्रोसीड करायचं आहे. तुमची माहिती टाकल्यानंतर तुमचं वय किती आहे विचारते, तर तुम्हाला वय टाकून घ्यायचं आहे, मॅरिड आहात, अनमॅरिड आहात ते टाकून घ्यायचं आहे. ओके, त्याच्यानंतर क्वालिफिकेशन काय, ग्रॅज्युएट आहात, अंडर ग्रॅज्युएट आहात, पोस्ट ग्रॅज्युएट आहात टाकून घ्यायचं आहे, किंवा सेल्फ एम्प्लॉईड आहात, रिटायर आहात, हाऊसवाईफ आहात, जे पण असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची इन्कम किती आहे, हाऊसहोल्ड असेल ते इथे टाकू शकता, जी पण आहे, आणि काहीच नसेल तर इथे under 3 lakh टाकून घ्यायचं आहे, सबमिट करायचं आहे. अशा प्रकारे सबमिट केल्यानंतर 24 तासात यांचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला कॉन्टॅक्ट करू, पण कधी कधी 4-5-6 दिवस लागू शकताय, तर 6 दिवसाच्या आत म्हणजे आठवड्याच्या आत तुम्हाला रिप्लाय येतो, त्यानंतर ते सगळी माहिती तुम्हाला समजून सांगतात. आणि तुम्हाला जर वाटलं की यास हे मी काम करू शकतोय तर बिंदास यांच्यासोबत तुम्ही काम करा, नसेल वाटत तर भरपूर सारे अपॉर्च्युनिटीज आहे, म्हणजे डिजिट झालं, पॉलिसी बाजार झालं, भरपूर सारे आहे, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकून देईल, त्यांच्यासोबतही करू शकणार.
आपल्याला एवढंच करायचं की आपली एक इन्कम चालू करायची आहे, सेकंड इन्कम चालू करायची आहे, एक्स्ट्रा इन्कम चालू करायची आहे, त्यासाठी या इन्कम आयडिया बेस्ट आहे. तर नक्की अप्लाय करा, शेअर करा, काही अडथळे मला कमेंट करू शकतात, इंस्टाग्रामवर स्क्रीनशॉट सेंड करू शकताय. जय हिंद, जय महाराष्ट्र.